आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शिवसेनेचे पक्ष निरीक्षक यड्रावते दाखल, लागा कामाला, भगवा फडकवायचा आहे, दिला आदेश. शिरोळ विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे मोर्चा बांधणी जोरात सुरू झाली आहे. शिवसेना शिरोळ विधानसभा मतदारसंघात ताकदीनं लढणार आहे. शिवसैनिक शाखा प्रमुखाशी थेट संवाद साधला जात आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघ शिवसेना पक्ष निरीक्षक तात्यासो घाटगे यड्रावत आले होते. त्यांचं स्वागत शिवाजी दळवी यांनी केलं. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख महादेव गौंड, शिरोळ तालुका प्रमुख सतीश मलमे, शिवजी निंबाळकर, रणजित निंबाळकर, दीपक जुटाळ, राम पाटील व अन्य मान्यवर उपस्थित होते. महानकारी न्यूज साठी यड्रावहून दत्तात्रय कदम. या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख सतीश मलमे यांना घेऊन व त्यांचे कार्यकर्ते घेऊन, तसेच यड्रावचे सरपंच यांच्या निवासस्थानी येऊन त्यांची विचारपूस, पक्षासंदर्भात विचारपूस केली. आणि येथून शिरोळ विधानसभेचा मतदारसंघाचा दौरा चालू केलेला आहे. आज या ठिकाणी आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे यांनी आज आम्हाला मातोश्रीवरून आदेश दिले की प्रत्येक माझ्याकडं इचलकरंजी विधानसभा आणि शिरोळ विधानसभा मतदारसंघाचं या ठिकाणी माझ्याकडं सर्व जबाबदारी दिलेली आहे. जाऊन इथून सर्व कार्यकर्त्याशी, सर्वसामान्य लोकांशी, सर्व शाखा प्रमुखांशी, व्यापारी, शेतकरी या सर्वांची चर्चा करा. सर्वांशी चर्चा करून त्यांच्या अडचणी समजून घ्या. तसेच त्या ठिकाणची परिस्थिती कशी आहे, त्या ठिकाणी लोकांच्या अडचणी काय आहेत, रस्ते, वीज याची परिस्थिती काय आहे याचा पूर्ण आढावा, तसेच पक्षांतर्गत काय बांधणी कशी कशी आहे, आपल्याला त्यासाठी काय केलं पाहिजे या दृष्टीनं मला या ठिकाणी वरून उद्धव साहेबांनी आदेश दिलेले आहेत. तसेच मी प्रत्येक गावात, भागात, विभागात जाऊन प्रत्येक कार्यकर्त्याशी सल्लामसलत करून योग्य तो अहवाल माननीय आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना दिलेला आहे. दुसरी गोष्ट, काल इचलकरंजीचा सुद्धा दौरा मी पूर्ण केला. त्या दौऱ्यात तेथील उपजिल्हा प्रमुख महादेव अण्णा गौड, तसेच अण्णा शेट्टी, तसेच तेथील शहर प्रमुख सयाजी चव्हाण यांना घेऊन, यांना दुसरे सर्व शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याशी काल सल्लामसलत झाली, काय व्यापाऱ्यांशी झाली, काय हातमाग यांच्याशी झाली. दुसरी गोष्ट, तेथील काय प्रश्न त्यांनी मांडले की IMGचा प्रश्न आहे, IMG हॉस्पिटलचा प्रश्न आहे, पंचगंगेचा प्रदूषणाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, शिवशाही ही इचलकरंजी ते मुंबई ही शिवशाही बस चालू झाली पाहिजे, त्यातून लोकांची सुद्धा ही सोय होईल आणि महामंडळाचा सुद्धा फायदा होईल, महामंडळाला सुद्धा आर्थिक ताकद मिळण्यासाठी हे मिळणार आहे. त्यासाठी महादेवांना गौड, त्यांचे कार्यकर्ते, वाहतूक सेनेचे कार्यकर्ते हे सुद्धा माझ्याकडे निवेदन येऊन त्यांनी कळकळीनं मला त्यांनी रिक्वेस्ट केली. मी त्यांना सांगितलं, मी पक्षाला मी ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मी योग्य अहवाल देईन. आणि तुमचं काही प्रश्न आहे तर ज्या त्या मंत्र्याला IMGचा प्रश्न आहे तो माननीय दीपक सावंत, तसेच प्रदूषणाचा प्रश्न आहे तो रामदासभाई कदम, आणि परिवाराचा प्रश्न आहे तो दिवाकर रावते साहेब यांच्याकडे मांडीन. तुमचं शिष्टमंडळ भेटवीन आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून मी प्रयत्न करीन. आज या ठिकाणी आमच्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे पक्ष निरीक्षक तात्यासाहेब घाटगे यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचा 2 दिवसांमध्ये पूर्ण दौरा करून मतदारसंघाची पूर्ण माहिती घेऊन आज या ठिकाणचा इचलकरंजीचा दौरा संपवू ते आज शिरोळमध्ये शिरोळ विधानसभा मतदारसंघाचा दौरा करतात. आज पहिल्यांदाच इचलकरंजी मतदारसंघातून शिरोळ मतदारसंघामध्ये येत असताना पहिल्यांदाच या यड्राव गावामध्ये आम्ही इथल्या शाखाप्रमुखांच्या घरी भेट देऊन पुढे दौऱ्याला ते दौरा करणार आहेत. तर त्यांनी सविस्तर आमच्या इचलकरंजी शहर आणि इचलकरंजी मतदारसंघाची माहिती घेतलेली आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी मी निरीक्षक म्हणून आलो असलो तर या मतदारसंघाची पूर्ण 5 गाव आणि इचलकरंजी शहर याची पूर्ण माहिती मी आपली इचलकरंजी मतदारसंघाची उद्धवजी ठाकरे यांच्याकडे पाठवतो अशी त्यांनी आम्हाला माहिती दिली. पक्षाचे निरीक्षक आदरणीय तात्यासो गाडगेचं तालुक्यामध्ये आगमन झाले, त्याची नुकतंच प्रवास शहरामध्ये निवड झाली शिवदासा मतदारसंघासाठी, तिथं प्रथम या तालुक्यात त्याचं स्वागत करतो. आणि स्वागत या तालुक्याच्या सुरुवातीचं पहिलं गाव आमचं यड्राव गावातून
आज शाकाभाऊच्या घरी आमचे रणजित सिंग गायकवाड निंबाळकर यांच्या घरी आज त्याचा सत्कार करून आज तालुक्याची रूपरेषा आणि तालुक्याची माहिती आढावा घेण्यासाठी आज ते आलेले आहेत. प्रथम या ठिकाणी माननीय आमदार साहेबांच्या घरी 11 वाजता त्यांच्या निवासस्थानी ज्या कार्यालय आमचं संपर्क आला त्या ठिकाणी तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग आयोजित केलेली आहे. त्या मीटिंगमध्ये त्यांना तालुक्याचा सारांश सगळा माहिती घेऊन त्याकडे चर्चा करून तिने आज तालुक्यात दौरा पूर्ण करणार आहे. आणि प्रथम आता आल्यानंतर मनापासून मी स्वागत करतो.